इयत्ता तिसरी विषय मराठी च्या कवितेचे व्याकरण आपण पाहणार आहोत. ते पुढील प्रमाणे. हिरवा वसा या कवितेतील आलेले समानार्थी विरुद्धार्थी शब्द, लिंग बदला, विशेषणे, नाम, सर्वनाम याचा सविस्तर समानार्थी शब्द पाऊस, वर्षा, नदी, सरिता, रस्ता, मार्ग, धुके, धूसर, धूर, झाड, वृक्ष, धरती, पृथ्वी, गुरे, जनावरे. त्यानंतर आहेत विरुद्धार्थी शब्द हिरवा, ओला, कोरडा, सुखी, दुःखी, ये, जा, पाऊस, उन्हाळा, मोठा, लहान. अशा प्रकारचे सर्व समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द या कवितेतील सांगितलेले आहेत. लिंग बदला ह्याच्यामध्ये गाय आणि बैल हे एकच लिंग बदला होत आहे. त्यानंतर वचन बदला, झाड, झाडे, नदी, नद्या, डोंगर, डोंगर, गुरे, गुरे, ढग, ढग. विशेषणे हिरवा, ओला, पांढरे. क्रियापदे झरे, पांघरला, वेढी गेल्या, लागले, खाऊ, सुखी कर आणि घे अशा प्रकारची क्रियापदे सांगितली आहेत. नाम पाऊस, धुके, डोंगर, नदी, रस्ता, धरती, रान, गुरे. सर्वनाम या कवितेत ये आणि घे हीच क्रियापदे आहेत. सर्वनामे नाहीत, कारण कवितेमध्ये सर्वनाम येत नाही. विशेषण हिरवा, ओला, पांढरे, सुखी. क्रियापदे झरे, पांघरला, वेढी गेल्या, लागले, खाऊ, सुखी कर आणि घे अशा प्रकारची विशेषणे व क्रियापदे ह्या कवितेत आलेली आहेत. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अशाच उपयुक्त व्हिडिओसाठी सबस्क्राईबही करा. थँक्यू.